मित्रहो नमस्कार। बऱ्याच लोकांना झोपेमध्ये दात खाण्याची सवय असते। ही सवय लहान मुलांच्या बरोबरच मोठ्या लोकांच्या मध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला पाहायला मिळते। याला ब्रक्सिझम असं म्हणतात। लहान मुलांच्या मध्ये झोपेत दात खाणे हे प्रमाण जास्त असते, पण जसजसे ते लोक मोठे होत जातात, वय वर्ष 14 क्रॉस होत जाईल तसं लहान मुलांची ही दात खाण्याची सवय ही हळूहळू कमी होत जाते आणि ती हळूहळू बंद व्हायला लागते। 80% लोकांच्या बाबतीत वय वर्ष 14 नंतर झोपेत दात खाण्याची सवय ही बंद होते, पण काही लोकांची सवय ही पुढे कंटिन्यू राहते आणि मोठ्या वयात सुद्धा हे लोक दात खात असतात। आता जे लोक दात खातात म्हणजे दात चावतात, त्यांच्या दातांचा आवाज येतोय, हे त्या लोकांना जाणवत नसते कारण ते झोपेत असतात। हे झोपेमध्ये दात खात असल्यामुळे त्यांना जाणवत नाही। त्यांच्या जवळ जे झोपलेले आहेत आई वडील वगैरे त्यांना ही झोपेत दात खाण्याची सवय ही जाणवत असते। मग याची कारणे काय असू शकतात? तर आता पहिला लक्षात घ्या की झोपेत दात खाल्ल्यामुळे याचे दुष्परिणाम काय आहेत की ज्याच्यामध्ये दातांची झीज व्हायला लागते किंवा ते धार निघून जाते, सेन्सिटिव्ह दात व्हायला लागतात, हे जबडे दुखतात, स्नायू दुखतात, जबड्याचे सांधे दुखतात आणि इतर काही तक्रारी चालू होतात। आणि याच्यासाठी डेंटिस्ट लोक काय उपाय सांगतात की त्याच्यामध्ये नाईट गार्ड म्हणून एक मिळते की जे दाताला, खालच्या दाताला किंवा वरच्या पट्टीला घालायचं आहे की जेणेकरून दातांची झीज होणार नाही, त्रास होणार नाही। याची कारणं तशी बरेच आहेत। काही लोकांच्या बाबतीत ज्यांना झोपेच्या समस्या आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा ही समस्या असते। काही लोकांच्या बाबतीत अनुवंशिक सुद्धा ही समस्या आहे, पण बऱ्याच प्रमाणात म्हणजे 80-85% लोकांच्या बाबतीत ही समस्या ही मानसिक असते। म्हणजे काय की त्यांच्या मनामध्ये जर एखाद्या गोष्टीचा राग असेल जो त्यांनी व्यक्त केलेला नाही, म्हणजे लहान मुलांच्या बाबतीत एखादा अन्याय झालेला आहे, त्रास झालेला आहे, काहीतरी मानसिक त्यांना त्रास झालेला आहे, काही गिल्ट आहे, एखाद्या व्यक्तीचा राग आहे, असंच मोठ्या वयाच्या व्यक्तीचं सुद्धा बाबतीत असू शकते की कुणाचा राग आहे, मनामध्ये काहीतरी द्वेष आहे, कुठली तरी निगेटिव्ह भावना आहे की ज्या भावना अजून व्यक्त झालेल्या नाही, त्या भावना मनामध्ये दबलेल्या आहेत। या भावना बाहेर पडण्याच्या नादात त्यांना ती सवय लागत असते। काही लोकांना झोपेमध्ये सतत कायम कंटिन्यू स्वप्न बघायची सवय असते आणि या स्वप्नामध्ये ते मनातील या दबलेल्या भावना बाहेर काढायचा प्रयत्न करत असतात। स्वप्नामध्ये, कल्पनेमध्ये ते लोक आपण प्रतिक्रिया करत आहोत असं इमॅजिन करत असतात आणि त्याचा इफेक्ट हा फिजिकल इफेक्ट म्हणून हे दात खाण्याची सवय त्यांच्यामध्ये असते। म्हणजे मनामध्ये कुठेतरी दबलेल्या नकारात्मक भावना हे स्वप्नाच्या माध्यमातून किंवा गाढ झोपेच्या अवस्थेमध्ये हे दात चावण्याच्या माध्यमातून बाहेर पडायला बघत असतात। ती एक शारीरिक प्रतिक्रिया आहे मनामध्ये उठलेल्या भावनांची। याच्यासाठी मनामधील त्या भावना निघणं गरजेचं आहे। यासाठी नियमितपणे मेडिटेशनची सवय असणे आवश्यक आहे, रिलॅक्सेशन करणे आवश्यक आहे। रिलॅक्सेशन आणि मेडिटेशनची लिंक तर मी या व्हिडिओच्या खाली देतच आहे। यूट्यूबवर माझे रिलॅक्सेशनसुद्धा अवेलेबल आहेतच। यानंतर मनातून त्या भावना काढून टाकण्यासाठी एक्सक्यूज मेडिटेशन करायचं आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही त्या अशा लोकांना माफ करायचं आहे। आणि लहान मुलांच्या बाबतीत ही समस्या हळूहळू निघून जाणारच आहे। जे लोक वयानं मोठे आहेत तरी पण त्यांना दात खाण्याची सवय आहे त्याने निश्चितच एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीला भेटणं आवश्यक आहे। यासाठी दातांची काही झीज झाली असेल, दातांचं नुकसान झालं असेल तर तुम्ही डेंटिस्टला सुद्धा संपर्क करणं हे गरजेचं आहे। आणि जर याच्यामध्ये मानसिक तुम्हाला जाणवत असेल की ज्याच्यामुळे दातांच्या समस्या आहेत तर तुम्ही सायकोथेरपिस्टला भेटणं आवश्यक आहे। संमोहन उपचार हे अशा प्रकारच्या समस्येमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात। तुम्हाला या संदर्भात कुठल्याही प्रकारची शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही मला निश्चित व्हॉट्सअप करा। माझा नंबर आहे 86 0054 0055। तुमची समस्या, तुमचा प्रश्न निश्चितपणे मला या नंबरला कळवा। थँक्यू मित्रांनो।